धनुर्वीर तानाजी मालुसरे हे शब्द ऐकताच प्रत्येक मराठी माणसाची छाती अभिमानाने रुंदावते. कारण तानाजी मालुसरे म्हणजे फक्त तानाजी मालुसरेच. त्यांच्या शौर्यगाथेला पुन्हा एकदा उजाळा देण्यासाठी हा छोटासा प्रयत्न. पुरंदरच्या तहात शिवरायांनी जयसिंगास दिलेले 23 किल्ले अजून मुघलांकडे होते. त्यातीलच राजगडाच्या उत्तरेस असणारा कोंडाणा हा सरळ समोर शिवरायांना रोज दिसत होता. त्यावर फडकत असलेला औरंगजेबाचा झेंडा शिवाजीराजे आणि जिजाऊ साहेबांना सलत होता. त्यांना हवा होता कोंडाणा. बाकीचे सारे किल्ले घेण्याचं काम त्यांनी राजमंडळावर सोपवले होते. फक्त कोंडाण्याचा विडा महाराजांनी आपल्या मुठीत ठेवला होता. राजगडावर शिवाजीराजे आणि जिजाऊ साहेबांची कोंडाणा किल्ल्याविषयी मसलत चालली होती. आणि इतक्यात महालाचे पडदे बाजूला सारून एक धिप्पाड देहाचा माणूस आईसाहेब राजकरीत आत आला. ते होते तानाजी मालुसरे. आपल्या मुलाच्या लग्नाच्या अक्षदा घेऊन ते आले होते. तानाजी मालुसरे आले आणि त्यांनी आऊसाहेबांचे पाय शिवले. महाराजांना मुद्रा करीत गळा भेट घेतली. तानाजी मालुसरे राजांना म्हणाले, राज आपली पायदूल झाडायची, पोराला आणि सुनेला आशीर्वाद द्यायला यायचं बर का राजे? पण दरवेळी तेजपुंज दिसणाऱ्या राजांच्या चेहऱ्यावरचे तेज इतर वेळी सारखे नव्हते. आणि तानाजींना ते लगेच जाणवले. अहो जाणवणारच, बालपणापासूनचे ते दोघे मित्र होते. तानाजी म्हणाले, राज काय झालं, सगळी खैरियत तर हाय नव? मी आल्यापासून बघतोय काहीतरी लपवताय तुम्ही या तानाजीपासून. तुम्हाला आई भवानीची शपथ, काय झालंय ते आम्हाला सांगा. त्यावर शिवाजीराजे म्हणाले, तानाजीराव आम्हाला लग्नासाठी यायला जमायचे नाही, आम्ही कोंडाणा सर करण्यासाठी जाणार आहोत. तसे तानाजी म्हणाले, राज ते जमायचं नाही, तुम्ही कोंडाण्यावर जाणार आणि मी कुठं घरी, अजिबात नाही, मी जातो आणि कोंडाणा घेऊन येतो. तानाजींना राजे म्हणाले, तानाजीराव आधी रायबाचं लगीन पार पाडा. शिवरायांचे हे शब्द ऐकताच तानाजी म्हणाले, नाही राज, आधी लगीन कोंडाण्याचं मग माझ्या रायबाचं. महाराज तानाजी जिवंत असताना असल्या जीवावरच्या कामगिरीवर आपण जाणार, मग आम्ही कशाला? राजांना आणि आऊसाहेबांना माहीत होत आता तानाजी आपलं ऐकणार नाही. राजांनी तानाजींना मोहिमेचे विडे दिले. शिवरायांशी भांडून मोहिमेचे विडे घेऊन हा सिंह मोहिमेवर निघाला. 500 मावळे सोबत घेऊन ते 4 फेब्रुवारी 1670 च्या रात्री राजगडावरून कोंडाण्याच्या पायथ्याला पोहोचले. मशाल पेटवणे महाधोक्याचे होते. अंधारात अंदाजानेच पाऊल टाकावे लागत होते. मध्यरात्रीनंतर सारे द्रोणागिरीच्या कड्याजवळ जमा झाले. काही मावळ्यांना हा कडा त्याच्या खाचाखोचांसह माहीत होता. कमरेला दोर बांधून 2 मावळे हा अवघड कडा झपाझपा चढून वर गेले. त्यांनी कड्याच्या वरच्या अंगाला दोर बांधले. तसे दोराच्या आधाराने तानाजी मालुसरे आणि सारे मावळे वर आले. अन घात झाला. साधारणतः 300 लोक वर पोहोचले असतील तेवढ्यात गडावरील पारे सावध झाले. किल्लेदार उदयभानला खबर लागली की कोणीतरी दोर चढून किल्ल्यावर घुसतय. एकच आरोळी पडली आणि किल्ल्यावरील 1500 मोगली सैन्य जागे झाले. गड जागा होत आहे याची चाहूल लागताच मराठ्यांनी शस्त्रे उपसली आणि हर हर महादेवचा जयघोष करत मोगल सैनिकांच्या वस्तीवर धावले. काही सैनिक जागे होण्याच्या अगोदरच मराठ्यांनी त्यांना कापून काढले. थोड्याच वेळात गडावर 300 मावळे आणि 1500 मुघल असा सामना जुंपला. भयंकर युद्ध झाले. वेगवान बाणांसारखे मराठे मुघल सैन्यात घुसू लागले. मराठ्यांचा आवेश विलक्षण होता. मराठ्यांनी 500 मोगल ठार केले. 40-50 मावळेही धारातीर्थी पडले. याच वेळेस किल्लेदार उदयभान राठोड आणि सुभेदार तानाजी मालुसरे यांची गाठ पडली. दोघांमध्ये भयंकर युद्ध सुरू झाले. दोघांनाही जखमा होत होत्या. कोणीच मागे हटेना. उदयभान आपले बळपणाला लावून लढत होता. उदयभानाचा जोरकस वाराला अडवण्यासाठी तानाजींनी ढाल पुढे केली आणि दुर्दैवाने ढालच तुटली. आता तानाजी उघडे पडले आणि उदयभान जोशात आला. त्याही प्रसंगात तानाजींनी डोक्याचे पागोटे काढून त्याची ढाल केली. तलवारी खणखणत होत्या, रक्त सांडत होते. तानाजी त्वेषाने वार करत उदयभानावर तुटून पडले. तसा उदयभानचा एक वार
तानाजींच्या वरमी बसला. तानाजींनी तसाच पलटवार करत उदयभानावर वार केला आणि दोघेही खाली कोसळले. उदयभान गतप्राण झाला तर तानाजी धारातीर्थी पडले. पण मरता मरता त्यांनी असंख्य शत्रू कापून काढला आणि आपल्या मावळ्यांसाठी पुढील वाट मोकळी करून दिली. नरवीर तानाजी मालुसुरे पडल्यानंतर सूर्याजी मालुसुरेंनी मावळ्यांना धीर देत मुघलांवर दुसरा व शेवटचा आघात केला. उदयभान पडल्यावर झालेला हा हल्ला मुघल सैन्याला पेलणारा नव्हता. कित्येक मोगल सैनिक पळून गेले, कित्येक कड्यावरून पडून मेले. असे 1200 मोगल सैनिक मावळ्यांनी कापून काढले. सूर्याजींनी गवताची गंजी पेटवली व महाराजांना राजगडावर गड घेतल्याचे समजले. हिरांनी राजांना बातमी दिली की तानाजी मालुसुरे पडले, मावळ्यांनी गड फत्ते केला. असे सांगताच महाराज बोलले की एक गड घेतला परंतु एक गड गेला. तानाजींच्या मृत्यूची बातमी महाराजांना एखाद्या आघातासारखी होती. शिवरायांचा बालपणापासूनचा मित्र ह्यापुढे दिसणार नव्हता. या युद्धात लढलेल्या त्या सर्व मावळ्यांचे शिवरायांनी कौतुक केले. पुढे उमरठे गावी जाऊन शिवरायांनी स्वतः रायबाचे लग्न लावून दिले. आजही कोंढाणा किल्ला उर्फ सिंहगड आणि त्याच्या आसपासचा परिसर तानाजी मालुसुरे आणि त्यांच्या साथीदारांच्या शौर्याच्या पाऊलखुणा कणाकणात साठवून इतिहासाची साक्ष देत अभिमानाने उभा आहे. धन्य ते तानाजी आणि धन्य त्यांचा पराक्रम.